चॅनल कोकणच्या समृद्धीचं मी लीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। मालवण तारकर्ली येथे 4 डिसेंबर रोजी साजरा होणारा नौदल दिन सोहळा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा या पार्श्वभूमीवर मालवणात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून या सुरक्षा व्यवस्थेची शनिवारी सायंकाळी रंगीत तालीम घेण्यात आली। आंबा व काजू फळपिकांसाठी शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेत भाग घेण्यासाठी पीक विमा पोर्टल दिनांक 4 व 5 डिसेंबर 2023 रोजी सुरू राहणार आहे। कोकणातील आंबा व काजू या पिकांसाठी फळपीक विमा योजनेत भाग घेण्याचा अंतिम दिनांक 30 नोव्हेंबर 2023 असा होता। त्यामध्ये आता वाढ करण्यात आली आहे। साटेली भेडशी वरचा बाजार येथे एसटी बसमध्ये प्रवासी वृद्धेच्या गळ्यातील सोनसाखळी अज्ञात चोरट्याने लांबवली। त्यानंतर प्रवाशांनी भरलेली बस दोडामार्ग पोलीस ठाण्यात नेण्यात आली। मात्र चौकशी व तपास करून पोलिसांच्या हाती काहीच लागले नाही। पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 डिसेंबर रोजी महाराष्ट्रात कोकण दौऱ्यावर येत आहेत। संध्याकाळी 4:15च्या सुमारास सिंधुदुर्गात पोहोचतील आणि राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करतील। त्यानंतर मालवण तारकर्ली येथे नौदल दिन 2023 कार्यक्रमाला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत। साटेली कातवडवाडी येथून मायनिंग वाहतूक रोखणाऱ्या साटेली गावच्या लोकप्रतिनिधींना शनिवारी मारहाण करण्यात आली। जमाव करून मारहाण करणाऱ्या 5 तरुणांना मायनिंग कामावर घेऊ नये असे ठरवल्यानंतर प्रकरण 5 तासानंतर मिटवण्यात आले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।